अभी हमारे संगठन की बैठक है, उसके बाद में एक 5:30 को हम प्रदेश अध्यक्ष का नॉमिनेशन करेंगे। अच्छा, नॉमिनेशन के नाम कौन से? अभी वो जो जिनका नॉमिनेशन आएगा वो एक्सेप्ट करेंगे उसको। ऑल इंडिया नॅशनल जनरल सेक्रेटरी हांगा आयल्यात कारण ते गोयच्या स्टेट प्रेसिडेंटाच्या इलेक्शनाचे ऑब्झर्वर आसात। काल ते आसामाक निवडणूक घेतली, निवडणूक अधिकारी आसात आणि ते आज गोंयान आयले आणि आता त्यांच्यानी पयलीं आमचे 3 आमकां नॅशनल कावन्सील म्हणजे नॅशनल प्रेसिडेंटाची निवडणूक जातली त्या निवडणुकीक वोटींग अधिकार जेंकां आसा असे 3 ताचे भितर आमचे पार्टीचे सिनियर नेता आणि आदले मंत्री आदले आमदार दिलीप बाब परुळेकर, दुसरे आमचे आदले आमदार आमचे एसटी लिडर वासुदेव मेंगावकर आणि तिसरे आमचे सुवर्णा तेंडुलकर आदले जिल्हा पंचायतीचे दक्षिण गोंयचे अध्यक्ष आणि पार्टीचे उपाध्यक्ष हे हांच्यांनी आपले नॉमिनेशन हांगा दिल्लें आसा आमच्या रिटर्निंग ऑफिसर ऑल इंडिया आमचे आणि त्यामुळे तांकां जी निवडणूक नॅशनल प्रेसिडेंटाची जातली त्या निवडणुकीक हे आमचे वोटर आसले गोंयच्यात हे 3 जाण आणि प्लस स्टेट प्रेसिडेंट असे हे ते आमचे वोटर आसले आणि म्हणून त्यांची आज आमी हे केल्लें आसा नॉमिनेशन भरलेलें आसा।